आज दुनाला म्हणलंय की तुम्हाला बाहेर काय असायची गोळा करून. आता ह्याच्या का कानात माती दगड पडलेत का काय ग माय? काय लेकरायच्या माग लागली बाई सकाळपासून सुनायला सांगत नाही काय नाही त्यांच्याच माग लागती. तुझ्या सुनाला दुपार झाली की झोपली बारकी सुन. आंटी म्हणली तर मला बोला लेकरू डस काय कामाची तर वाट लावली तर लावली पर अजून बोलायची बी लाव. आता आको जाय बर माय तू धुणं धुवायला तू चांगला धुणं धुवीची जाय धुणं आपण बया हे आको का अग सालाचा धुणं कपाटात कोंबून ठेवती की बया हे आको का अग साला भराचा धुणं कपाटात कोंबून ठेवी ती की आणि हिला माझ्या सग मला झटका येईल तिथं. एकदा नेली होते की पाण्यातलं काढ ती इकडं ठेव पाण्यातलं काढ तिथं गोळ्या ठेव त्याला काही केलं नाही. मग लाकूड त्या दोन धुतलं का तर म्हणली हो. अग ती फॅशी काय तिची पुण्याची कपडे धुण्याची पुण्याला असंच गुखार काढतात का लोक हात असेल ना मोडून धुवून दगडावर खसखसा. तिला फरशीवर धुवा येते नाजूक नाजूक धुणं पांढऱ्या फरशीवर पांढऱ्या फरशीवर धुव माझा जय बर आकू तुला राग चिव दिवर चांगलं धुर धुर आणि गाळात बुडवून घेऊन ये घरी देवी. आणि जे दिली फिजली कुठं उली तिली तर कमी तर व्हायचं नाही कुठं अजा बात कमी व्हायचं नाही असंच राहायचं. जिकला त्या हुंड्यावानी नाही चला कुणाला यायचं बघा माझ्या मला तरी काम सुधरू द्या उगस गारून देवानी कारभार रे कामा झोपू पडता नाही तर नाही झोपू पडता. त्याची माय कुठे गेली का नांगरा पिंजरावर कुठे गेली नांगरावर गेली काय गेली असाल द्या दुपारा उठून सिनी गे पुसायच्या कपडे चला कोणा कोणाला यायचं मारील बरं खायला चिडली बघा तुमच्यावर त्याला जर बघा जरा उलताना नशीब नाही मगाशी न पुसे ना रुसून बसली होती तिच्या तोंडात घुगऱ्या करते. बाबा तीन बाई 11 वाजता उठून आता इथून तोंडून नाश्ता करायचा दुपार करायची का नाश्ता करायचाय बाळा तिनं किती आठवणपणा आहे तुझ्या बायकूचा. माणसं आल्यास तरी उठावं की जरा लवकर थोडं 5-10 मिनिट दूध आठवून टाकली लेकराचं सगळं पण बसलं तसं लग्न झालंय तसं आम्ही 11 उठत येईन आयत खाती आम्ही केलेलं आण पाणी तिनं तर कवा हाताने करून नाही घातलं एक दिवस मी बाय नेम का आता खरं बोला लागली का कसं ओरिजिनल बोलायला दादा ठुल्याला पोटातलं आगावर गावन फिवन काढून दे म्हणा हाता सरसर पट दे रिन घेऊन जायची मला सोबत तिकडं नाही मी नका अकुला अकुला घर हेच राहू द्या तिला जोक्यामध्ये झुलवा तिला हाणून रिकामी करावी राळ्याच्या भातावणी हाणून रिकामी करावी घुगऱ्या कराव्या लागत होत्या ते आम्हाला ती पोरानं काय सुधरणार ना तुझी लेख करायलीच होती तशी तिला काय झाल्याशी मी करील का बाय इकडे बाय बाहेर ये आले आले सांग काय झालंय आले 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 काय झालंय तुझी लेख काय म्हणते बघ काय म्हणते ग बाय चप्पा लाडाची लाडू बाई 16-17 जावई 16-17 नाही करायचं एकच करायचं एकच करायचा बरं चांगला करायचा लाडाच्या लाडू बाईचा होताय तसं म्हणून सांगता आम्ही आना जा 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 दोघे तिघे जणी माणसं यायच्यात घरी कपडे चांगले धुवून वाळू घालून चांगला मेकअप टेकअप कर कुणाचा लिकीचा
आज गाबरू बघायचे तिला काय का तो भाई का तुला ते शिव तुला ते दिसत नाही कुठे जे म्हणा हां का तिला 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 मेकअप लाली बाप भूषणाना मामाच्या घरी बोलले म्हणून माझ्या लेकराला पोरग बघायला तर मामा म्हणते गाबरू हां ह्याला कोणी ना कोणी गाबरू म्हणले तिकडे नाही का जीव तोडून ठेवायचा अग म्हणले कितीक जण म्हणले आता हे म्हणतेत आपण किती मी सांगलं राहा ते शेवटी ते पाटाचं पाटी पाटाचं पाणी पाटाकडे बोलत असते त्याच्यामुळे आपण बेचा बरोबर जन्माच्या काठी इतक्या भाकरी कधी झापले नाही तुम्ही लाडकी आकुलास लागत इतका भात हिला लागत इतका भात अजून चिकन बिर्याणी साधे भाज्या सुद्धा नाही तुझे इथला बाय काय म्हणली इकडे इकडे बाय बाहेर ते आता काय म्हणली आहेत येऊन आम्ही हातानं करून खाऊ तुम्हाला खाऊ घालता तुम्ही करीत नाही म्हणती काय काय थांबा मी हिंदुस्थानहून माझ्या लाडक्या बायकोला काय आणलंय खेळायला तुम्हाला काय कळतंय का नाही जुनियर संघाला आणलंय की माझ्या म्हणलं तुझ्या माझ्या आधी बायकोचा खेळ खेळू द्या मला जुनियर संघ संध्याकाळी लेजिम खेळायला लावतोय अशी ना अशी अरे ना ना उजव्या हाता खाली आहोत ते माग पुढे बघणार नाही पुन्हा मग साडी घाल की चांगली नाटी नाटी काढलं काढलं शेण काढलं चांगलं ए थांबा मास्तराच्या खिशातली डायरी पेन काढू द्या ड्युटीच्या माणसाची ड्युटीच्या माणसाला सध्या डायरी नसेल तुझ्या बापाला होती का बघायला शिकलेत का नाही काय बरं थांब थांब ती शर्ट काढणं गेलं त्यात काहीतरी आहे बघ गेलेलंच बरं आहे काय कुठं गेलं तरी काय कुठं मी गेलं तरी का पावसाला पाणी तिनं त्याचं काय आकुला घेऊन जा आकुचा चहा व्हायला लागले आता शेक बारा वाजायला दात पडायचे धन घरी घरी कोण आहे घरी घरचा आवरा पटा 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 बाळ कोण यायला लागले तुम्ही पाणी लावून घे कोण हिवाळा आधी तुझं सकाळच्या रंपारी कोण हनगा पाडा मला तोंड व्हायची एक तास लागते ते एक डायलॉग आहे कल तुम्ही फाशी दि जायगी नाही कल तुम्ही सुबह 5 बजे फाशी दि जायगी ते हसतंय पुन्हा काय म्हणतोय मी उठताही 9 बजे हूं तसं व्हायचं काम आहे एक तास तोंड व्हायला लागते दात गेले की कळशेनं सगळे ते बरंच नाही आपल्याला जमत बरंच ते वाशी येते कळशेनं बरं वाटतंय दातच बसव म्हणते मी चला आपण लोक मला एरवाळी म्हणते ना म्हातारी झाली उठवतील आकृतीला घेऊन जा वाटाला घेत वरून चल उठा येत नाही जावायला लागेल का
तिला उठता येत नाही 5 मिनिटं म्हणून तिला एक दर खुर्ची आणून ठेव म्हणलं होतं म्हणजे उठा येते तिला खाली रूम ठेवून बसत नाही नाही असं अशी बसत बी आदरच आहे आदरच आहे मग तुझ्या पाय मी तेल लावून चोळलेच मी चांगले कधी गुजरा तिचे पाय मी गंगूबाईची नात आहे ती हालचाल करायची ना माझी आकृती काय बेसुमार आहे का माझी चप्पी चालली काय क्वारीला दोडी घेऊन बाकरीची मला नकोशी हवाय तुमची घरी इकडे तिकडे करायची काय नाही करायची ती बरोबर करते तुम्हाला काय करते बरोबर आम्हाला आम्ही बी बरोबर करतो तिला कसं करायचं ती पुन्हा कशी एखाद दिवशी भूत काढल्या आणि लाकूड घेऊन पळते करायचीच्या माग पैशाला पिढी झाली पाहिजे नकोशी तू बी का असं एक चप घ्यायचा घडी करून सगळ्याच्या भाग लागायचं तुला बी होऊन सगळ्या पळायला पाहिजे बर बर तिथे कुरडीचं डाट लागत चाल निघा निघा लवकर असलं तर चपीला राहू द्या घरी छकुलीला राहू द्या घरी आकृती तुमच्या पिझा दोघी जणी धुवा पटापटा काकू धुवून देते तुम्ही काही आणि काही जणी वाळू घाला बाळ तुझ्या आजीला फोन लाव बरं माझ्या आजीला गंगू आजीला कशाला ग नंबर सेव्ह आहे का बरं आपली मामी 1-1.5 लाखाची पगाराची आहे मॅडम ते आता कोटायचं तिथून पुन्हा धुणं कवा वाळायचं घेऊन याच्या दिवस नाही तर गुठ मळून ठेवीन तुझ्या.